नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या अजून एका नवीन एपिसोडमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, आज मी चाललोय गव्हाणे ते अक्षय मिस्त्री यांच्या घरी। तर मंडळी, तुम्हाला माहितीच असेल की कोकणात सर्वत्र गणपती बाप्पांचा उत्सव जोरात चालू आहे। पण आपल्या कोकणामध्ये असेही काही पर्यावरण प्रेमी आहेत, तर त्यांना एक संदेश वगैरे द्यायचा आहे, तर त्यानुसार ते गणपती बाप्पांचे देखावे वगैरे बनवत असतात। तर मी अशाच एका पर्यावरण प्रेमी कलाकाराकडे जाणार आहे। तर त्यांच्या बाप्पांचं असं वैशिष्ट्य आहे की त्यांनी संपूर्ण पर्यावरणात ज्या आपल्याला नैसर्गिकरित्या गोष्टी मिळतात, तर त्या गोष्टींपासून देखावा साकारलेला आहे। त्याचबरोबर त्यांनी त्याच्यातून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे। तर तो संदेश काय आहे तो आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत। त्याचसोबत त्यांनी अशी देखील अट एक ठेवलेली आहे की त्यांच्या घरी जे गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी येतील, तर त्यांनी गणपती बाप्पांसाठी मोदक, फळे वगैरे आणू नये। त्याच्याऐवजी त्यांनी वही, पेन अशा ज्या शालेय उपयोगी वस्तू आहेत, ज्या अनाथ आश्रम वगैरे यांना दान करता येतील, तर अशा वस्तू स्वरूपात त्यांनी गणपती बाप्पांसाठी प्रसाद आणायचा आहे। गणपती विसर्जन झाल्यानंतर ते अनाथ आश्रमाला ती भेट म्हणून देणार आहेत। त्याचबरोबर त्यांनी असा एक उपक्रम चालू केलेला आहे, त्याबद्दलची आपण देखील माहिती घेणार आहोत। तो देखील पर्यावरणपूरकच आहे। तर या सर्व उपक्रमाची आणि या देखाव्याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। मित्रांनो, मी आता आलो आहे अक्षय मिस्त्री यांच्या घरी। घराच्या समोरील भिंतीवरूनच तुम्ही बघू शकता की हे एका कलाकाराचं घर आहे। विठ्ठू माऊली आणि शेतकरी राजाचं चित्र येथे रेखाटलेले आहे। अतिशय सुंदर अशी प्रतिकृती आहे। त्याचसोबत इथे एक श्रीकृष्ण यांचं पेंटिंग देखील आहे, खूप सुंदर। नमस्कार, मी अक्षय मिस्त्री। मी राहतो गव्हाणेमध्ये। आपण एक मूर्ती पाहता की 22 इंचामध्ये मूर्ती तयार केली आहे शाडू मातीची। पाठीमागे वड्याच्या खांद्या वगैरे नैसर्गिक पर्यावरणपूरक अशा पद्धतीने आम्ही एक डेकोरेशन केलं आहे। आपण आता या संपूर्ण देखाव्याची माहिती घेऊया, तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। सर्वप्रथम मागे हा जो देखावा बनवण्यात आलेला आहे, हा वडाच्या पारंब्या आणि आपल्या जुन्या प्रकारातली घोंगडी, जे आपले गुराखी वगैरे वापरायचे, याच्यापासून बनवलेला आहे। या वडाच्या पारंब्या जंगलातून तोडून आणलेल्या आहेत। सोबत घोंगडी देखील आपल्याकडे सर्वत्र आढळून येते कोकणामध्ये, तर त्याच्यापासून हे संपूर्ण डेकोरेशन केलेलं आहे। त्याचबरोबर आपण मूर्तीकडे जर तुम्ही पाहिलात तर ध्यानस्थ बसलेली अशी मूर्ती आहे। साधी सिंपल मूर्ती आहे। याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे दागिने वगैरे वापरण्यात आलेले नाही आहेत। याच्या मागचं कारण असं आहे की ही मूर्ती अगदी साधेपणाचं लक्षण एक आहे। त्याच्यानंतर तुम्ही ते बघू शकता की याच्यासाठी वापरण्यात आलेले जे कलर्स आहेत हे देखील साधेच आहेत। ते पाण्यात मिसळल्याने कोणतीही पर्यावरणाची हानी वगैरे होत नाही किंवा मासे वगैरे जे जीवजंतू असतात त्यांना हानी पोचत नाही। त्याच्यानंतर इथे आपण पाहिलं तर दगड वगैरे वापरण्यात आलेले आहे। सोबत झाडं वगैरे, हे आता पिंपळाचं झाड आहे, ते नैसर्गिकरित्या दगडावर आलेलं आहे। हे भविष्यात मोठं होईल आणि भरपूर त्याचे आपल्याला फायदे आहेत। त्याच्यानंतर इथे माती, त्याच्यानंतर जुनं कंदील, ही झाडं, तर हे सर्व पर्यावरणात मिळणाऱ्या गोष्टीपासूनच बनवलेले आहेत। इथे आपण बघू शकता ही 2 प्रकारची तळी बनवण्यात आलेली आहेत। एक तळ आहे हे शाडू मातीच्या विसर्जनाची प्रतिकृती आहे आणि हे दुसरं तळ आहे हे POPमुळे होणारे दुष्परिणाम त्याच्याबद्दल माहिती देते। तर शाडूची माती बघा तुम्ही, पूर्ण विरघळलेली आहे आपल्या पाण्यामध्ये आणि ते POPपासून जे पाण्यामध्ये विघटन झालेलं आहे, ते विघटन न होता त्याच्यातले केमिकल्स वगैरे सर्व मिक्स होऊन पाण्यावरती एक तवंग आलेला आहे आणि हे भरपूर दिवस अशाच प्रकारात राहतात, त्यामुळे पर्यावरणाची भरपूर हानी होते। तर याच्यावर उपाय म्हणून त्यांनी असं दाखवलं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण चौथऱ्यात, बंधाऱ्यात वगैरे आपण वापरू शकतो। त्याच्यानंतर इथे अक्षय मिस्त्री यांनी काढलेली जी चित्रं आहेत, चिपळूणच्या पुराच्या वेळी भरपूर मोठ्या प्रमाणात पूर आलेला आणि त्याने भरपूर हानी केलेली होती, तर त्याच्याबद्दलची माहिती देणारी ही चित्रं आहेत। आपला हा मुंबई गोवा हायवे आहे आणि बाजूला आहे ते चिपळूण शहर। तर चिपळूण शहरामध्ये कोणत्या प्रकारे पाणी घुसून त्याची हानी झालेली, तर त्याचं दाहकता दाखवणारं हे चित्र आहे।
त्याचसोबत इथे तुम्ही बघू शकता की इथे कोणत्याही प्रकारची फळं वगैरे आढळत नाहीत. ही चुकीने आणलेली फळं आहेत, ज्यांना ही गोष्ट माहिती नव्हती. तर बाकीचे जे कोणी येतात ते वही आणि पेन घेऊन येतात. इथे आजूबाजूच्या भिंतीवर तुम्ही बघितलं तर इथे कोणत्याही प्रकारचं डेकोरेशन दिसत नाही आपल्याला. साधं सिंपल असं आहे. आणि वरती माती वगैरे याच्यासाठी देखील वापरण्यात येणारे सामान हे देखील आपल्याला नैसर्गिकरित्या मिळणारच आहे. आणि कंदील वगैरे लावलेलं आहे. कोणताही जास्त देखावा करण्यात आलेला नाही आहे. आणि ते डेकोरेशनमध्ये देखील दगड, माती, त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकच्या वगैरे वस्तूंचा वापर केलेला नाही आहे. अतिशय सुंदर अशी ध्यानस्थ बसलेली मूर्ती आहे. मला भरपूर आवडली. मित्रांनो, जर तुम्ही अक्षय मेस्त्री यांच्या घरी भेट देणार असाल तर एकदा नक्की भेट द्या. आणि भविष्यात म्हणजे गणपती उत्सवापुरता हा उपक्रम मर्यादित नसून भविष्यात देखील त्यांचा उपक्रम चालू असणार आहे. ते अनाथ आश्रम वगैरे यांना नेहमीच मदत करत असतात. त्याचबरोबर जे आपले सण वगैरे असतात त्या सणांच्या मार्फत ते एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतात. आम्ही देखील या ठिकाणी जेव्हा भेट दिली तर आम्ही देखील आमच्याकडून एक छोटीशी वस्तू, एक प्रसाद स्वरूपात तिथे ठेवलेली आहे. अगदी छोटीशी खारीचा एक वाटा आम्ही उचललेला आहे. तर ही मदत आमची अक्षय मेस्त्री त्या गरीब मुलांपर्यंत पोचवतील याबद्दल शंकाच नाही. पण त्याचबरोबर त्यांनी अजून एक उपक्रम केलेला आहे की या ठिकाणी जे भेट द्यायला व्यक्ती वगैरे येतात तर त्यांना ते एक झाड भेट स्वरूपात देतात, जेणेकरून ह्या पर्यावरणात जास्तीत जास्त झाडं लावली गेली पाहिजेत आणि आपल्या कोकणची जी नैसर्गिक वैविध्यता आहे ती जपली गेली पाहिजे. तर यामागचा हा एकमेव उद्देश आहे. तर प्रत्येकाला ते हे एक झाड गिफ्ट म्हणून देतात. आणि त्याचबरोबर त्यांनी असं देखील आवाहन केलेलं आहे की तुमच्याकडे देखील कोणत्या बिया वगैरे असतील, झाडं वगैरे असतील तर त्या तुम्ही देखील अक्षय मेस्त्री यांना देऊ शकता. ते निसर्गात जाऊन, पर्यावरणामध्ये जाऊन त्याची लागवड वगैरे करण्याचं त्यांचं ध्येय आहे. सोबतच गड किल्ले वगैरे संवर्धनासाठी ते एक मोहीम हाती घेणार आहेत. लवकरच आपल्याला ती मोहीम पाहायला मिळेल. तर ती देखील तुम्ही नक्की बघा. त्याचबरोबर ते आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून प्रत्येक जे आपले सण असतात कोकणातले त्याच्यामार्फत ते काही संदेश देण्याचा प्रयत्न करतात. नारळी पौर्णिमा असू दे, राखी पौर्णिमा असू देत किंवा अजून आपले गणपती बाप्पांचा सण असू देत किंवा आषाढी एकादशी असू देत. तर अशा प्रत्येक सणाला ते एक सामाजिक संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो, अशा ह्या कलाकाराला आमच्या सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.